वन्दे मातरम्
सगळ्यांबरोबर शेअर केले आणि गैरसमजातून बरेच मला कडू अनुभव पण आले. ते मी एक चांगले धडे म्हणून स्वतःला आयुष्यात जपून ठेवले आहेत. त्यात अजून अनेक समाजसेवकांचे पत्रकार मित्रांकडूनही कडू अनुभव आले, तसेच राजकीय व्यक्तीकडूनही मला बरेच गैरसमजातून कडू अनुभव आले आणि अशा व्यक्तींना मी स्पष्टपणे उत्तरे दिलं, त्यांना स्पष्टीकरण दिलं होतं. तर ते मला एक चांगले आयुष्याचे धडे म्हणून मी स्वीकारले आहेत आणि असे धडे स्वीकारून हा एक माझा आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा असा आहे की माझे वडील पण इथे आले आहेत, श्री पुंडलिक नाईक. हे खरं शेतकरी कुटुंबातून आम्ही गडदर परिश्रम करून या स्थानावर पोहोचलो आहोत. माझे पूर्ण कुटुंब व्यवस्थित स्थापित व्यवस्था आहे. मला पहिलं जी संधी मिळाली शिक्षण करताना पार्ट टाइम म्हणजे शेजारी गोविंदकाची औषधाचं ऑफिस होतं, तिथं मी पार्ट टाइम इतर धंद्याप्रमाणे इतर व्यवहाराप्रमाणे या क्षेत्रात काय आहे ते त्यावेळी जाणवलं. आणि तेव्हा मला कॉलेजमधून येत असताना नितीन खोलेकर आहेत, त्यांची उद्धव त्यांच्यामुळे मी तिथं कामाला होते. त्यांनी तेव्हा रजा घेतली आणि ते कुठे दुसरीकडे त्यांनी मला सांगितलं तिथं विकनसाहेब पार्ट टाइम तिथं तुम्ही चला. तेव्हा मुळवी सर माझे शिक्षक होते. तेव्हा मला खरं ते गोलकर भाऊ, आरती देसाई, मग नंतर माधवराव आपले तळावलीकर, बाला भास्कर मंडळे, पुंडलिक नार्वेकर असे जे अतिशय जुन्या अशा पिढीतल्या लोकांची मला परिचय झाला, त्यांचा अनुभव होता. त्यांच्याबरोबर तासन तास अभ्यास करण्याची मला संधी मिळाली. त्यांचा अनुभव माझ्या शिदोरीत आहे. कितीही कोणी काही केलं तरी कसं शब्द आपलं मन स्थिर ठेवून आपण पुढं कसं चालायचं हे अनुभव मला आहे, जे माझ्या अनेक मित्रांना जमत नाही ते मला जमलं आहे. म्हणजे संकुचित वृत्ती आणि व्यापक वृत्ती ह्या वृत्तीचं काय जाणीव मला आवर्जून इथून मांडावी लागेल, कारण माझ्यावर बरेच जणांकडून त्याचे अनुभव अन्यायी झाले आहेत त्या गैरसमजत असून, आणि त्याला मी ठोसपणे उत्तरे दिली आणि त्या मागे आक्रमण करत नरेंद्रसारखे मला आदर्श इथं पुण्यात एक पत्रकार आहेत त्यांचे आदर्श घेण्यासारखा आहे, तो समोर ठेवून मी आज माझं नित्यनियमित काम हे करतो. माहिती खात्यातून मला सदैव सहकार्य मिळत आहे. रसिका असू दे, गिटवण असू दे, बाकी सगळे मंडळीकडून इथे आलेले माझे माहिती खात्याचे मित्रही असेल त्यांच्याकडून मला सदैव प्रोत्साहन मिळतं. मी जे काही नवीन झालं अपडेट करण्याचं असतं ते इलेक्ट्रॉनिक डिजिटल असेल ते मी आत्मसात करतो. माझी बायको इलेक्ट्रिकल इंजिनियर असेल तिथेही मला सदैव साथ लागतो. मी फोंड्यातील पत्रकारांना आपल्या सगळ्या सोयीसाठी पत्रकार प्रेस इन्फॉर्मेशन फोंडा प्रेस इन्फॉर्मेशन म्हणून गट स्थापन केलं व्हॉट्सअपमध्ये. त्याच्या माध्यमातून बरेच जणांची सोय इथं होऊ लागली, त्यांनाही परत सहकार्य झालं. तसं वेबसाईटवर फोंडा स्कॅन आणि असं नवीन नवीन जे माझे फोंडेचे मित्र आहेत, नीरज नाईक, डिजिटल गोवा, हरीश वळवईकर, गोवा पॅसेंजर अशा यांच्याशी संपर्कात राहून मी अत्याधुनिक गोष्टी शिकत गेलो आणि शिकत आहे. आणि ही माझी आयुष्यातली महत्त्वाच्या 20 वर्षाच्या अनुभवातली पहिली टप्पा आहे आणि आपल्या घरच्याने दिलेला आहे मला शाबासकी थाप अशी समजून मी माझ्या ती दिलेली थाप माझ्या सर्व इतर मित्र माझ्या सद्गुणी मित्र जे माझ्याला सहकार्य करतात, साथ देतात, त्यांच्या समर्पित करतो आणि मी 2 शब्द आवडते घेतो. तुम्ही जे असे लोक हाडून सत्कार करतात आणि तुम्ही आत्ता जेन्युइन सगळ्यांचे हाडून सत्कार करतात ही बरी गोष्ट नाही. पूण पत्रकार जे आसात पत्रकाराचे तुम्ही विसरू ना. जे पत्रकाराचे कर्तव्य कितें आनी पत्रकारांनी कितें करपाक जाय तो जनतेक लागून, आपल्या देशाक लागून, आपल्या राज्याक लागून आनी राज्यांत रावपी लोकां खातीर तेंचेर अन्याय घडोवन येवपाक जायना. हें तुमचे लेखणीच्या सदांच तुमची लेखणी चालू आसपाक जाय. कोणाचेरय अन्याय जावपाक जायना, कोणी गरीब जावं श्रीमंत जावं कोणी आसूं हेंचेर अन्याय जावपाक जायना. आनी हें तुमी करता आयिल्ले आसा अशेंच करपाक जाय. जशें आमचे महात्मा गांधी चळवळ लेखणीची चळवळ जी केसरी केली ते आमचे लोकमान्य टिळक आनी तेणे हें सगळे तरेचे आमचे ह्या देशाचे ब्रिटिशा विरुद्ध उठाव केलो ते तेजे लेखणीच्यान केसरी पेपरा वयल्यान. आनी त्या वेळार तांकां एक अभिमान ह्या देशाचो, आमी ह्या देशाचे नागरीक, आमचे प्रत्येकाचें कर्तव्य आसा ते कर्तव्य ताणें केल्लें आसा. त्या वेळार सगळ्यांक तरेचे लोकांक भायर काडले, सगळे जाती धर्माचे लोकांक भायर काडले. जशें महात्मा गांधी केलं तशें ताणें लेखणी केली. महात्मा गांधी सगळे तरेचे लोकांक हाडले की आमी गुलामगिरीक आसात आनी केसरीनी तेंच केलें की आमी गुलामगिरीक आसात. ह्या गुलामगिरीचेर आमच्या देशाक आमी गुलाम आसात अशें म्हणून आमी गुलाम आसात आमच्या देशाक. तर आमी त्या देशाचो उठाव जावपाक जाय आनी जे कोण आमी सत्ता गाजयतात ते वचपाक जाय. तेंच आमच्या गोंयच्या स्वतंत्र सैनिकांनी तेंच केलें, देशाच्या स्वतंत्र सैनिकांनी केलें, शेतकारांनी केलें.
जावं कामगारांनी गेले सगळे जाती धर्माच्या लोकांनी उठाव केलो म्हणून आयज आमी दिसता आमकां स्वतंत्र आमचो देश जालो आनी आयज आमच्या देशान कितें जायना अशें कांयच ना स्वतंत्र जावन जे देशाक सुय जायनाशिल्ली सुई पर्यंत जायनाशिल्ली त्या वेळार 1947 1947 आमच्या देशात सुई जायनाशिल्ले आयज आमचे कडेन कितें जायना अशें कांयच ना फक्त आमी जाती धर्माचे झगडूंक जायना आमी जर एकत्र घेवन आमी फुडल्या देशाची प्रगती केली जाल्यार प्रत्येक कुटुंबाची प्रगती जावंक जाय तर कुटुंबान जशें एक जावपाक जाय तशें ह्या देशाच्या लोकांनी राज्याच्या लोकांनी एकठांय येवपाक जाय आनी आयज चड गरज आसा सगळे तरेची लोकांक सगळ्यांची आयज म्हणजे आमी चड करून जास्तीत जास्त पत्रकार सुद्दां हे आसा ह्या आयच्या भुरग्यांक शिकपाक शिक्षण हे घेवपाक जाय आयज जर फुडें वयता जाल्यार पयलीं कुटुंब सुदारपाची गरज आसता प्रत्येक इंडियन मनीस सुदारपाची गरज आसता तेन्नाच आपलो राज आनी देश सुदारतलो पूण एक आमकां हें दिसता कित्याक हें जें आमच्या देशाक कितें आसा आनी आमकां एक अभिमान की आमची चली बरी शिकतात बरी फुडयतात पूण त्याच बरोबर ती एक जें आसा एक चली मनीस दोन कुटुंब सुदारतात आपले घरचे आनी लग्न करते पूण त्याच बरोबर चले बी शिकपाक जाय एखादी काय वाचना चले बी शिकले जाय चले आमकां दिसता की कमी शिकतात कमी आसा म्हणजे हे सुद्दां पत्रकारांचे ह्या विशयाचेर सुद्दां चल्यांक मातशें इंटरेस्ट करपाक जाय चल्यांक फुडें काडपाची गरज करपाक जाय आपल्या आवय बापायनी चलयां चले दोगांकय फुडें व्हरपाचें पडटलें शिक्षण हें शिक्षण जर आमी घेतलें दिलें सगळें जाल्यार आयज आमकां आमचे कडेन अशी परिस्थिती येवपाक ना कारण आयज देशांत 50% लोक आसा अशिक्षीत आसा म्हण तांकां बाबडे कांयच चिंतप आसना सगळ्या उरले च्याचे कशें आसले च्याचे जाले नंतर दमार जेवणाचें कशें आसलें जेवणा जाले नंतर रातचें कशें आसलें इतलेंच चिंतपाचें हें आसता तांकां